चॅनल मध्ये सगळ्यांची स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवते आणि तुम्हाला सांगितलेलं असतं त्याप्रमाणे जी काही पूजा वगैरे आहे तर ते शेअर करते. तर आज आहे सटवाई पूजन. तर त्यासाठी आम्ही मंदिरात गेलो आणि आता इथं आईने असेच पहिले छोटे छोटे असे सात दगड मांडून घेतलेत. तर त्यांना असं पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलंय आणि इथं विड्याची पानं ठेवतात, पण सध्या विड्याची पानं मिळाली नाहीत तर त्यामुळं आंब्याची पानं घेतलेलेत. आणि आता ह्या दगडांना असं हळद कुंकू लावायचं छोट्या छोट्या. तर हे सटवाई पूजन का केलं जातं, तर गावाच्या बाहेर किंवा वेशीच्या बाहेर जाता येतं ते हे पूजन केल्यानंतर मंदिरात इथं आमच्या ग्रामदेवताच्या इथं. आणि ओढ्याला वगैरे जायचं असेल तर तेही तिथेही पूजा करतात आणि मग त्यानंतर कधीही एनी टाईम जाऊ शकतो असं असतं. तर आता इथं एक दिवा लावायचा आणि जसं पाचवी पूजन असतं तसंच या ते म्हणजे त्याच पद्धतीनं इथं पण केलं जातं थोडंफार प्रमाणात, कारण याच्यासाठी पण घुगऱ्या लागतात आणि जे छोटे छोटे दिसत आहेत हे फळं म्हणतात त्यांना, तर ही फळं पण लागतात. तर आता व्यवस्थित आई पूजा करते, तिला माहिती आहे सगळं, तर त्याप्रमाणे पहिले व्यवस्थित ती तिच्याप्रमाणे अरेंज करून घेते. आणि तिच्या हातात आणि सध्या माझ्या पण हातात बांगड्या नाही आहेत, तर विटाळाच्या बांगड्या असतात तर त्यामुळं त्या आता घातल्या नाही आहेत. तर बारशाच्या दिवशी किंवा 12 दिवसानंतर बांगड्या घातल्या जातात, तर तोपर्यंत ज्या आधी असतील तर त्या अशा काढून ठेवल्या जातात. तर आता इथं पूजे व्यवस्थित मांडून घ्यायचे. आता हे दगड वगैरे तर मांडून झाले, तर आता हे सगळे व्यवस्थित फळं जी आहेत तर ती अशी सात फळं लागतात पूजेसाठी आणि ही सात अशी मांडून घ्यायची असतात आणि ही खायचे आहेत. तर त्यामुळं इथं सध्या रुमालावरती अशी आई मांडते, कारण हे नंतर लहान मुलांना द्यायचं आहे त्यामुळं मग खाली ठेवायचं नाही, हे त्यांना मुलांना द्यायचे. तर त्या हा दिवा विजू द्यायचा असतो, हा दिवा विजायच्या आतमध्ये सगळी आपली पूजा जी आहे तर आटपून घ्यायची असते. आणि आता सध्या आम्ही बाहेर आहे, हवा जास्त आहे त्यामुळं पटकन पटकन आवरायचं चाललंय. तर आता हे सगळं असं जे घुगरे आहेत तर त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये फळांवरती अशा ठेवून घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये थोडासा भात ठेवायचा असतो. आता घुगऱ्यानंतर भात ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये काही नाही जास्त, एवढंच ठेवायचं असतं घुगऱ्या फळ आणि भात. तर आता भात पण ह्याच्यावरती थोडा थोडा असा करून ह्या प्रत्येक फळांवरती भात ठेवून घ्यायचा. तर ही अशी खूप जुनी प्रथा आहे आणि सुरुवातीला मी चारच अगरबत्त्या घेतलेल्या, मला माहीत नव्हतं, तर पाच किंवा सात अगरबत्त्या घ्यायच्या असतात. तर त्यामुळं मग नंतर बहिणीने जाऊन आणल्या, तर ह्या आमच्यावर तीन आणि आधीचे चार अशा सात व्यवस्थित अगरबत्त्या आम्ही लावून घेतल्या ना. आणि पानं आहेत तर त्याच्यावर पण थोड्याशा अशा घुगऱ्या ठेवल्या. तर हे असं व्यवस्थित सटवाई पूजन केलं जातं. तर ह्याचा हे अशासाठी केलं जातं असं म्हणतात की बाळाला वगैरे नंतर काही त्रास नको पाण्यापासून किंवा असं भीती वगैरे वाटते, तर त्यामुळे हे पूजन करायचं असतं. आणि आमच्या इथल्या म्हणजे आमच्या गावात तर अशी प्रथा आहे की जोपर्यंत हे सटवाई पूजन करत नाही तोपर्यंत नॉनव्हेज वगैरे काही असेल तर ते द्यायचं असतं बाळाच्या आईला. आणि हे पूजन झालं की मग बाळाच्या आईला नॉनव्हेज वगैरे देऊ शकतो असं असतं, तर त्यासाठी आता हे पूजन केलं जातं. तर आता आईने केलंय आणि आता मी आता सगळीकडं मला जसं सांगितलं तसं हळद कुंकू लावून फक्त पाया पडून घेते मी. आणि माझ्या अंगावरती तर तुम्ही बघत असाल तर इथं हे घोंगडं आहे काळ्या कलरचं, तर हे घोंगडं घेऊनच मी आले. तर घोंगडं असं अंगावरती घेऊनच पूर्ण पूजा वगैरे करून घ्यायची ही आणि इथूनच असं पाया पडायचं. तर बाळाला इथं खालीच ठेवलेलं असं आणि पटकन ही पूजा आवरून घेतली. आणि आता इथं नारळ एक फोडायचं आणि आतमध्ये मंदिरामध्ये स्त्रियांना जायला म्हणजे परमिशन नाही आहे, तर त्यामुळं हे भैया वगैरे तेच गेलेले, आम्ही फक्त बाहेरूनच दर्शन घेतलं. तर आजचा ब्लॉग हा असा आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.